पोहे नाश्त्याला। निहाल आणि मायरा अगदी टक लावून बघत आहे, त्यांना एवढी मजा येते। मायरा क्या थंडीत सुद्धा लोक रिवर राफ्टिंग करत आहे। आय लव्ह यू टू, आय लव्ह यू। हॅलो, हाय, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते मजेत असाल। वेलकम बॅक टू अनदर व्लॉग। तर आज सुट्टीचा दिवस आहे आणि म्हटलं सुट्टीच्या दिवशी जरा बाहेर जावं, कारण आता ऑटम सीझन नंतर फॉल सीझन असतो, म्हणजे झाडाची सगळी पानं खाली पडतात आणि सुंदर असा कलर झालेला असतो झाडांचा, पिवळा, केशरी, असे वेगवेगळ्या रंगांच्या छटा असतात। तर घराच्या आजूबाजूला आणि मायराच्या स्कूलकडे जाताना तर बरेचदा छान छान ऑटम सीझनचे कलर्स बघायला मिळतात, पण तरी सुद्धा इकडे एक रिव्हर साईड म्हणून गार्डन आहे, तिथे खूप सुंदर, काय म्हणू आपण त्याला, झाडं तर आहेतच, प्लस त्या झाडांच्या मधून नदी वगैरे पण जाते। तर म्हटलं चला बघूया ऑटम सीझन मध्ये ते सगळं कसं दिसतं। तर तिथे जाण्याचा प्लॅन आमचा आहे। सकाळ झाली आहे, मी रेडी झाली, पण मुलं वर रेडी होत आहे, तोपर्यंत मी त्यांच्या चहा पाण्याची व्यवस्था करते। आमच्याकडे विहानला दूध ग्लासात पाहिजे आणि मायराला दूध कपामध्ये पाहिजे। तो लहानपणापासून त्याला छोट्याशा ग्लासामध्येच दूध प्यायची सवय आहे, तर तो आता कप नकोच म्हणतो। मायरा, व्हॉट यू आर डूइंग? ओके, डिड यू फिनिश युअर मिल्क? नो, देन फिनिश फर्स्ट। साहेब म्हणाले आज मस्त गरम गरम पोहे कर, म्हणून मग छान पोहे केले आज नाश्त्याला। पोहे एक नंबर एज युजुअल विथ शेव। शेव तुला आवडले बेटा पोहे? हो, छान झाले। काजू खाल्लं तू पोह्यातला काजू? लेट्स गो। पासून दीड तास ट्रॅव्हल करून आम्ही तुम्हाला फक्त आणि फक्त हा व्ह्यू दाखवायसाठी इथे आणलाय। पहिले प्लॅन असा होता की घराजवळच्याच रिव्हर साईड पार्कला जायचं आणि ऑटमचा जो व्ह्यू असतो किंवा जे काही रंगांची छटा असतात ती दाखवावी, पण मिस्टर राऊत म्हणाले की नाही, ते फॉरेस्टला व्ह्यू खूप छान असेल तर आपण तिथे जाऊया, म्हणून फक्त दीड तास ट्रॅव्हल करून तुमच्यासाठी हा व्ह्यू आम्ही घेऊन आलेलो आहे। विहानला काय भेटलंय बघा, विहानी आल्या आल्या ब्लॅकबेरी शोधल्या कुठून तरी आणि ब्लॅकबेरी हातात घेऊन, पण या खाऊ नको, ब्लॅकबेरी आहे विहान। ओके ओके, गुड। आणि आता आणखीन एक पॉइंट आहे इथे जिथून ऑटमचा व्ह्यू आणखीन खूप सुंदर दिसणार आहे, तर त्या पॉइंटला आम्ही आता निघतोय, कारण वातावरण असं आहे की कधीही पाऊस येऊ शकतो, त्यामुळे मग पटापट आपल्याला जिथे जिथे फिरायचं आहे ते फिरू आणि सुंदर असे व्ह्यू तुमच्यासाठी आम्ही घेऊन येऊ।
आता आम्ही दुसऱ्या डेस्टिनेशनला जातोय आणि तिथे जातानाचाच रस्ता इतका सुंदर आहे. ऑटम मुळे इतके सुंदर कलर्स, झाडांचे वेगवेगळे कलर्स झालेले आहेत आणि खूप मस्त वाटतंय जाताना. म्हणजे आम्ही उन्हाळ्यात आलो होतो तेव्हाचं सौंदर्य वेगळंच होतं आणि आता ऑटम मध्ये आलो आहे तेव्हाचं सौंदर्य वेगळंच आहे. म्हणजे दोन्ही याला ऍक्च्युली कम्पेअर नाही करू शकत, पण खरंच खूप सुंदर वाटतंय ऑटमचे हे सगळे कलर्स. कसे काय हे नुसते म्हणजे असे काय म्हणू त्याला, अगदी तुरळक कसे घर आहेत पण एवढ्या जंगलात कसे राहतात काय माहिती बाबा. आता मंगेश बोलता बोलता हेच म्हणत होते की हेच जर एखाद्या बॉलिवूड मूवीज मध्ये दाखवलं तर आपल्याला असं वाटतं अरे बापरे किती सुंदर आहे. पण खरंच सुंदर आहे आणि म्हणजे काय म्हणू, आता कॅमेरा ते कॅप्चरच करू शकत नाही जे डोळे बघू शकतात. आता आम्ही त्याच टे फॉरेस्टच्या एका दुसऱ्या ठिकाणी आलो आहे जिथे टमेल ट्रेल असं त्या प्लेसचं नाव आहे. आणि तिथे मी जिथे वॉक करत आहे तो एक छोटासा ब्रिज आहे आणि त्या ब्रिजच्या दोन्ही बाजूला नदी आहे. आणि तिथून जो ऑटम सीझनचा व्ह्यू दिसतो तो व्ह्यू मी तुम्हाला दाखवते. बरेच जण तुम्हाला इथे फोटोग्राफी करताना दिसेल कारण व्ह्यूच इतका अमेझिंग आहे. समोर तुम्हाला फोटोग्राफर दिसत असेल, प्रोफेशनल फोटोग्राफर्स येतात इथला व्ह्यू कॅप्चर करायला. आणि बघा केवढं सुंदर वाटत आहे हे. बरेचसे फोटोग्राफर आले आहेत इथे फोटो काढायला. आणि पुढे त्या नदीवर जो छोटासा ब्रिज दिसतोय त्या ब्रिजवर पण आम्ही जाणार आहोत. आणि हा रस्त्याच्या दुसऱ्या बाजूचा व्ह्यू आहे. ही नदी आहे. इकडे मी पहिले पण सांगितलंय काही व्हिडिओज मध्ये की इथे नदीचं पात्र खूप मोठं नसतं, नदीचं पात्र छोटं असतं. पण नदीचं जे पाणी आहे ते अगदी स्वच्छ आणि काय म्हणू त्याला अगदी निर्मळ असं पाणी दिसतं. काहीच काळी कचरा किंवा काहीच घाण त्या पाण्यामध्ये दिसत नाही. विवी मजा येते बेटा. हो हे ते बंजी जम्पिंगच आहे ना. इतक्या थंडीत सुद्धा लोक रिव्हर राफ्टिंग करत आहे. वाव मस्त. सो मेनी बोट्स विहान. मायराचा जरा मूड ऑफ आहे कारण आम्हाला चालायचं नाहीये, बिलकुल वॉक करायचं नाहीये. आणि आता ज्या स्पॉटला आम्ही जातो आहे स्पेशली तो स्पॉट बघायसाठी म्हणून आम्ही टे फॉरेस्टला आलो आहे. जेव्हा घरून निघालो तेव्हा म्हणजे आम्ही असं डोक्यात ठेवून आलो होतो की नाही ह्या स्पॉटला जाऊनच आपल्याला ऑटमचा व्ह्यू बघायचा आहे. तर चला मस्त. आपण आम्ही उन्हाळ्यात आलो होतो तेव्हा हे पूर्ण हिरवं होतं आणि आता आलोय तर पूर्ण पिवळं, केशरी, लाल अशा तीन छटा आहेत. Thank you.
मस्त व्ह्यू वाटतोय, छान वाटतंय. आणि उन्हाळ्यात आलो तेव्हा जरा गर्दी होती टुरिस्टची, आता फारशी गर्दी नाही कारण वातावरण कधी चेंज होईल हे सांगू शकत नाही, पाऊस वगैरे येतो, पण वर्थ आहे या सीझन मध्ये सुद्धा येणं इथे वर्थ आहे, कारण एवढे सुंदर जर कलर बघायला मिळत असेल तर का नाही यावं, नक्की यावं. हे काय आहे, नेहरूची आहे कमी प्रभू 10 वर्षानंतर. वेल थँक्यू फॉर दिस. विवी आणला देते. विवी आय लव्ह यू, आय लव्ह यू बच्चा. थोडस भीती वाटण्यासारखं आहे, पण खूप लोक म्हणजे इकडे पहिले ट्रेनिंग दिला जातं आणि त्यानंतर मग हे सोडतात. सो बंजी जम्पिंग साठी फेमस असा हा स्पॉट आहे. खाली नदी आहे मस्त. आणि सर्वात महत्वाचं ज्या गोष्टीसाठी आपण आलोय, ऑटम्सचे कलर बघायला, ऑटम सीझनचे, आणि ते कलर बघा केवढे मस्त आहेत. आणि विहान आणि मायरा अगदी टक लावून बघत आहे, त्यांना एवढी मजा येते. मायरा काय काय विहान, तुला तसं करायचंय? बट यू आर टू स्मॉल टू डू दॅट. नो नो, ओके, आस्क आस्क दॅट अंकल देन वेदर यू कॅन डू इट ऑर नॉट. विवी विवी लुक या इकडे बघ विवी. करूया करूया आपण करूया, इकडे बघ करूया. तू पण ये, मला भीती वाटते. तुला भीती वाटते? हो. बर, मी पण. हा वर जो ब्रिज दिसतोय तो ब्रिज, सर्वात पहिले आम्ही ज्या ब्रिज वरून तुम्हाला व्ह्यू दाखवला ना, तोच हा ब्रिज आहे. आणि त्या ब्रिज पासून मग आम्ही खाली आलो तर हा व्ह्यू आहे. ब्रिजला ते बंजी जम्पिंगचं टाय केलेलं आहे आणि त्या ब्रिजच्या खालूनच रस्ता आहे जिथून सगळे लोक जात आहेत वापस, आणि बंजी जम्पिंग करायला सुद्धा याच रस्त्याने येतात. आणि आम्ही विचार करत होतो की ब्रिजवरून खाली येतात कसे, तर ब्रिजच्या खालूनच रस्ता आहे. तर काल बहिणीसोबत व्हिडिओ कॉलवर बोलत होती तेव्हा बहीण म्हणाली होती मला की इतकं सुंदर ऑटम सीझन आहे, तू फोटोशूट कर. मग फोटोशूट करायचा म्हणून खरं आम्ही इकडे आलो, आणि म्हटलं त्यानिमित्ताने तुम्हाला ऑटम सीझन सुद्धा दाखवता येईल. आणि खरंच म्हणजे काय म्हणू आपण याला, वर्थ कमिंग होतं, सुंदर असा व्ह्यू होता. तर आता आमचं ऑलमोस्ट फोटोशूट पण आटोपलं आहे, व्हिडिओ शूट पण आटोपलेलं आहे, तर आता आम्ही परतीचा प्रवास सुरू करतो. आणि मुलांना भूक लागलेली आहे त्यामुळे बहुतेक मध्ये कुठेतरी आम्ही थांबू. तर चला मुलांना थोडीशी भूक लागली आहे त्यामुळे म्हटलं पहिले थोडं त्यांच्यासाठी खायला घ्यावं आणि आमच्यासाठी सुद्धा थोडीशी चहा कॉफी घ्यावी म्हणून आता आम्ही एका शॉपमध्ये आलोय. तुला काय पाहिजे?
प्रत्येकाला एवढी भूक लागलेली आहे की सगळेजण गाडीत आल्या आल्या गाडीत आल्या आल्या सगळ्यांनी आपापले पार्सल ओपन केले. काय घेतलं विहान तू? डोनट्स. अँड मायरा कपकेक. गुड. तुम्ही काय घेतलं? आम्ही हा काय केकच आहे कुठला तरी ना, फ्लोरिना स्पेशल क्रिसमस केक स्पेशल. ओके. आणि मी माझ्यासाठी मोझरेला चीज चा पिझ्झा घेतलाय. थंड आहे खूप. तर फायनली आमची पेटपूजा झाली आणि बरं वाटलं थोडस खाल्ल्यानंतर, कारण सगळ्यांनाच खूप भूका लागल्या होत्या. आणि आता बऱ्यापैकी संध्याकाळ झालीये, त्यामुळे आता आम्ही सरळ घरी जायला निघतो. आता कुठेच थांबणार नाही. तर आशा करते तुम्हाला आजचा हा ऑटम स्पेशल ब्लॉग आवडला असेल. आणि जर हा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन कोऱ्या आणि मस्त अशा ब्लॉग मध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.